Hello student, welcome to all of you. I am Miss Rupali Yadav and today we are going to continue with career oriented course Advanced Diploma in Human Resource Management. In last lecture we studied about money's role in motivation, and in today's lecture we will study the individual employee incentives and recognition programs. आपण युनिट नंबर सेकंड स्टार्ट केला होता, पे फॉर परफॉर्मन्स अँड फायनान्शियल इन्सेंटिव्स. त्यामधील फर्स्ट सब युनिट आपला मनीज रोल इन मोटिवेशन हे लास्ट लेक्चरला आपण स्टडी केलेलं आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण इंडिव्हिज्युअल एम्प्लॉई इन्सेंटिव्स अँड रिकग्नायझेशन प्रोग्रॅम्स याचा आज स्टडी करणार आहोत. Individual employee incentives and recognition programs. Several incentive plans are particularly suited for use with individual employees. Piecework. त्यामधले 2 पॉईंट आहेत. पीसवर्क आहे, त्यानंतर आहे मेरिट पे ॲज अँड इन्सेंटिव्स. पीसवर्कमध्ये स्टेट पीसवर्क आहे, नंतर स्टँडर्ड आवर प्लॅन्स हे 2 पॉईंट त्याच्यात इन्क्लूड आहेत. फर्स्ट बघूयात पीसवर्क. पीसवर्क इज द ओल्डेस्ट इन्सेंटिव्ह प्लॅन्स अँड स्टील द मोस्ट कॉमनली यूज्ड. अर्निंग आर tied directly to what the worker produces. The person is a paid piece rate for each unit he or she produces. Thus, if Harish Kumar gets rupees 4 a piece for stamping out door jams, then he would get rupees 800 for stamping out out 200. पीसवर्क हे ओल्डेस्ट इन्सेंटिव्स प्लॅन आहे. इन्सेंटिव्ज जे प्लॅन असतात त्यामधील खूप ओल्डेस्ट हे इन्सेंटिव्ह प्लॅन आहे. सर्वात जास्त यूज केलेलं यामध्ये अर्निंगचा डायरेक्टली संबंध हा जे एम्प्लॉई जे वर्क करतात किंवा वर्कर जे प्रोड्यूस करतो त्याच्याशी जोडला जात असतो. म्हणजे वर्कर जे प्रोड्यूस करतात त्यानुसार त्यांना डायरेक्टली त्यांचं अर्निंग मिळत असतं. त्यांचे ते जे यूज केलेला अर्निंग आहे किंवा जे यामध्ये त्याचा यूज केला जातो, जेणेकरून त्याचा डायरेक्ट संबंध हा त्याच्याशी पीसवर्कशी जोडलेला आहे. त्या पर्सनला त्या तयार केलेल्या प्रत्येक युनिटसाठी पीस रेट दिला जातो. कोणताही वर्कर असेल किंवा पर्सन असेल जो तो तयार केलेला त्या प्रत्येक युनिटसाठी त्याच्यासाठी पीस रेट हा दिला जातो. डेव्हलपिंग ए वर्केबल पीस रेट प्लॅन्स रिक्वायर्स बोथ जॉब इव्हॅल्युएशन अँड स्ट्रिक्टली स्पीकिंग इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग. Job evaluation enables you to assign an hourly wages rate to the job in question. But the critical issues in piece rate planning is the production standard, and this standard is standard number of minutes per unit or a standard number of unit per hour. वर्केबल पीस रेट डेव्हलप करण्यासाठी जॉब इव्हॅल्युएशन आणि इंडस्ट्रियल इंजिनियर हे यूज केले जातात. जॉब इव्हॅल्युएशन आपल्याला क्वेश्चन ती जॉबसाठी आवरली वेजेस रेट असाइन करण्यास इनेबल आहेत. परंतु पीस रेट प्लॅनिंगमधील इम्पॉर्टंट प्रॉब्लेम प्रोडक्शन स्टँडर्ड आहेत. म्हणजे यामध्ये जे प्रोडक्ट स्टँडर्डसाठी जे पीस रेटमध्ये प्लॅनिंग करताना जे प्रॉब्लेम येतात त्याच्यातला इम्पॉर्टंट प्रॉब्लेम कोणता आहे तर जे प्रोडक्शन स्टँडर्ड आहेत तो हा प्रॉब्लेम आहे. आणि हे स्टँडर्ड अनेकदा इंडस्ट्रियल मॅनेजरनी डेव्हलप केले आहे. म्हणजे अनेकदा इंडस्ट्रियल मॅनेजमेंट हे डेव्हलप करत असतं, जेणेकरून दरवर्षी ते डेव्हलप करत असतं, जेणेकरून कोणत्याही चुकी असतील तर त्याची दुरुस्ती यामध्ये आपल्याला करता येईल. त्याचप्रकारे यांना जे आवरली वेजेस रेट दिले जातात ते असाइन करण्यास इनेबल आहेत, जे जॉबसाठी दिले जातात ते. द इंजिनियर्स स्टेट प्रोडक्शन स्टँडर्ड इन टर्म्स ऑफ
a standard number of minutes per unit or a standard number of unit per hours. In Harish's case, the job evaluation indicated that his door jams stamping job was worth rupees 800 per shift. हे इंडिव्हिज्युअल एम्प्लॉय असल्यामुळे यामध्ये एक हरीश आहे त्याचं एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. द इंडस्ट्रियल इंजिनियर्स डिटरमाइन दॅट 200 jams per shift was the standard production rate. Therefore, the engineered piece rate for each door jam was rupees 800 divided by 20 with equal rupees 4 per door jams. यामध्ये स्टँडर्ड प्रोडक्शन रेट हा किती आहे तर 200 जॅम्स आहे. तर त्यानुसार जे इंजिनियर पीस रेट आहे फॉर इच डुअर जॅम ते किती होतं तर रुपीज 800. मग रुपीज 800 डिवायडेड बाय 20 असं हे इक्वल केलेलं आहे. मग त्यामध्ये आन्सर आलेला आहे की 4. मग ते 4 पर डुअर जॅम्स आहे. नेक्स्ट आहे स्ट्रेट पीस वर्क. यामध्ये काय आहे ते बघता आपण. विथ ए स्ट्रेट पीस वर्क प्लॅन्स हरीश वुड बी बेस्ड ऑन द नंबर ऑफ डुअर जॅम्स ही प्रोड्यूस. There would be no guaranteed minimum wage under the Payment of Wages Act. However, today most employers must guarantee their workers a minimum wage. With a guaranteed piecework plans, Harish would be paid rupees 600 per day, the minimum wage, whether or not he stamped out 175 door jams per hour at rupees 4 each. But he would also get rupees 4 for each unit over 175. स्ट्रेट पीसवरच्या प्लॅन्ससह हरीशला त्याने प्रोड्यूस केलेल्या डोअर जॅमच्या संख्येवर डिपेंड पैसे दिले जातील. म्हणजे यामध्ये काय केलं जातं स्ट्रेट पीसवर्कमध्ये तर त्यामध्ये जे कोणतेही एम्प्लॉय असेल तर त्याने प्रोड्यूस केलेल्या डोअर जॅमच्या संख्येवर त्याला डिपेंड ते पैसे दिले जातात. पेमेंट ऑफ वेजेस ॲक्टद्वारे कोणतीही हमी किंवा गॅरंटी असेल ती दिलेली मिनिमम वेजेस नसतील. वेदर ॲज मोस्ट एम्प्लॉयरनी त्याच्या एम्प्लॉयर मिनिमम वेजेसची गॅरंटी दिली पाहिजे. जे एम्प्लॉयर आहेत तर त्यांच्या जे मिनिमम वेजेसची गॅरंटी कोणी दिली पाहिजे. जर जे मोस्ट एम्प्लॉयर्स आहेत नियोक्ते त्यांनी त्यांची गॅरंटी दिली पाहिजे. Piecework generally implies state piecework, a strict proportionality between result and rewards, regardless of the level of output. Thus, in Harish's case, he continued to get rupees 4 apiece for stamping outdoor jams, even if he stamps out more than planned, say 225 per day. However, certain types of piecework plans call for a sharing of productivity gains between worker and employer. Typically, the workers here receives reduced credit for all production above standards, perhaps rupees 3.50 per piece over 210 units per day. For instance, conversely, some such plans boost the employee's share once a threshold is met, such as paying rupees 4.50 each once he reached 250 units per day. पीसवर्क म्हणजे साधारणपणे स्ट्रेट पीसवर्कच्या आउटपुटच्या लेवलची म्हणजे कोणतीही पर्वा न करता इफेक्ट आणि रिवॉर्ड यांच्यातील स्ट्रिक्टली प्रोपोर्शनेटली आहे. यामध्ये कोणतेही जे इफेक्ट होणार आहेत रिवॉर्ड होणार आहेत त्यांची कोणतीही यामध्ये पर्वा केली जात नाही आउटपुट लेवलमध्ये स्ट्रेट पीसवर्कच्या आउटपुट लेवलमध्ये.
या प्रकारच्या पीसवर्कच्या टाईपमध्ये काय केलं जातं तर प्रोडक्टिव्हिटी गेन्स यांचं शेअरिंग केलं जातं. जे प्रोडक्टिव्हिटी गेन्स आहेत त्याचं शेअरिंग केलं जातं कोणामध्ये तर जे वर्कर्स आहेत एम्प्लॉयर्स आहेत त्यामध्ये त्यांचं त्यामध्ये शेअरिंग करतात. नेक्स्ट आहे की द स्टँडर्ड आवर प्लॅन is like the piecework plan with one difference. Instead of getting a rate per piece, the worker gets a pay premium equal to percent by which his or her performance exceed the standard. So if Harish standard is 160 door jams per day, rupees 640 per day, and he brings in 200 jams, he get an extra 20%, 25%. 40 divided by 160 is equal to or rupees 180. Using this approach may reduce workers' tendency to link their production standard to pay. This makes it easier to change the standards. आवर प्लॅन ही पीसवर्क प्लॅनसारखी असते. एका डिफरन्ससह ती असते. रेट पर पीस मिळण्याऐवजी एम्प्लॉईला त्याच्या किंवा तिच्या परफॉर्मन्सने स्टँडर्डपेक्षा जास्त असलेल्या ग्रेड इतका वेजेस प्रीमियम मिळाला पाहिजे. म्हणजे जसा एम्प्लॉयरचा परफॉर्मन्स आहे तर त्यापेक्षा जे स्टँडर्ड आहेत स्टँडर्डपेक्षा जास्त ग्रेड तर इतका त्यांना त्या वेजेस प्रीमियम यामध्ये मिळाला पाहिजे. मी या प्रकारे एक एम्प्लॉयरचं एक त्यामध्ये कामामध्ये इंटरेस्ट वाढत असतो तसेच त्यामध्ये डेव्हलपमेंट होत असते. यामध्ये आपण दोन पॉईंट बघितले आहेत स्ट्रेट पीसवर्क आणि स्टँडर्ड आवर प्लॅन. नेक्स्ट आहे की ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ इंडिव्हिज्युअल एम्प्लॉई इन्सेंटिव्स अँड रिकॉग्नायझेशन प्रोग्राम्स. Piecework incentive plans have several advantages. They are simple to calculate and easily understood by employees. Piecework plan appears equitable in principle, and their incentives value can be powerful since they tie pay directly to performance. यामध्ये जे इन्सेंटिव्स प्लॅन आहेत ते यामध्ये किंवा जे पीसवर्क इन्सेंटिव्स प्लॅन आहेत तर त्यामध्ये ते कॅल्क्युलेट करणे किंवा ते समजणे हे सोपे असते आणि ते एम्प्लॉईला सहज अंडरस्टँड होत असते. पीसवर्क प्लॅन हे इक्विटेबल असतात आणि त्यांचे इन्सेंटिव्ज व्हॅल्यू पॉवरफुल असू शकते कारण ते डायरेक्टली परफॉर्मन्सशी जोडले जातात. जो वर्कर्सचा एम्प्लॉयचा जो परफॉर्मन्स आहे त्याच्याशी थेट त्यांचा संबंध जोडला जातो. जेणेकरून जसा एम्प्लॉईचा परफॉर्मन्स असेल मग त्याप्रमाणे ते प्लॅन्स हे त्यामध्ये दिले जातात किंवा त्यांना ते ॲडव्हान्टेजेस दिले जातात. Piecework also has disadvantages. The main one is its unsavory reputation based on some employers' habits of ultimately raising production standard whenever they found their workers earning excessive wages. A most disadvantages is that since piece rates are quoted on a per piece basis, याचे मेन डिसॲडव्हान्टेजेस हे आहे की जे पीस रेट हे पीसच्या आधारावर क्वॉटेड केले जात असल्याने वर्कर्सच्या माइंडमध्ये प्रोडक्शन स्टँडर्ड कमवलेल्या पैशाची इस्पेरेबलशी जोडले जाते. यामध्ये जे त्यांचे वेजेस रेट असतात ते मॅक्झिमम त्यांना
दिल्याचे हे यामध्ये आढळून आलेले आहे. Piecework system thus risk injuring rigidity when the employer tries to revise production standard. Resistance ensues. Employees become preoccupied with producing the number of units needed. They can become less focused on quality and may resist switching jobs, since doing so could reduce productivity. Attempts to introduce innovative processes may more likely fail insofar as they require adjusting engineer standards. Equipment maintenance tends to decline as the employees focus on maximizing machine inputs. यामध्ये असं केलं जाते की अशा प्रकारे पीसवर्क सिस्टीममध्ये रिजिडिटी निर्माण होण्याची यामध्ये जास्त रिस्क असते. जेव्हा एम्प्लॉयर इन्सेंटिव्ज प्लॅनमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा त्याला प्रतिकार होत असतो. आणि अशा प्रकारे बरेच एम्प्लॉई हे यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्यामध्ये प्रयत्न केला तरी तो प्रयत्न हा सक्सेसफुल होत नसतो. त्याचप्रकारे जे पीसवर्क सिस्टीम असेल तर त्यामध्ये रिजिडिटी निर्माण व्हायची पण जास्त रिस्क असते. एम्प्लॉईज इम्पॉर्टंट नंबर ऑफ युनिट जे हे प्रोड्यूस करतात, जे इम्पॉर्टंट नंबर ऑफ युनिट आहेत ते प्रोड्यूस करतात आणि ते करत असतानाच ते त्यामध्ये व्यस्त राहतात. एम्प्लॉईज हे प्रोड्यूस करत असताना ते क्वालिटीवर कमी फोकस करतात आणि जॉब चेंज करण्यास विरोध करू शकतात. यामध्ये त्यांना जॉब ते चेंज करू पण शकतात. यामध्ये की जे क्वालिटी आहे त्यावर कमी फोकस दिला जातो. असं केल्याने काय होते की प्रोडक्टिव्हिटी ही रिड्यूस होऊ शकते. म्हणजे जी प्रोडक्टिव्हिटी एखाद्या प्रोडक्टसाठी पाहिजे किंवा एखाद्या बिझनेससाठी पाहिजे तर ती रिड्यूस होण्याची यामुळे जास्त शक्यता आहे, जेणेकरून नंबर ऑफ युनिटवर ते जास्त फोकस करतात आणि जे क्वालिटी आहे त्यावर कमी फोकस करतात. यामुळे प्रोडक्टिव्हिटी रिड्यूस होण्याचं हे कारण आहे. जर प्रोडक्टिव्हिटी चांगली असेल तर कोणताही प्रोडक्शन हे चांगलंच होणार आहे. त्याबरोबर एम्प्लॉई त्यामध्ये आपले जे योगदान आहे ते देत असतात. त्यामुळेच जी बिझनेसची डेव्हलपमेंट होत असते. हे झाले आपले ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस. नेक्स्ट पॉईंट आहे आपला मेरिट पे ॲज ॲन इन्सेंटिव्स. Merit pay is as an incentive. Merit pay or a merit raise is a salary increase the firm award to an individual employee based on individual performance. It is different from bonus in that it usually becomes part of the employee's base salary, whereas bonuses are generally one-time payment. जे मेरिट पे आहे किंवा मेरिट पे और मेरिट रेस ही इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स बेसवर इंडिव्हिज्युअल एम्प्लॉईला त्याची सॅलरी इन्क्रीज करणे आहे. म्हणजे यामध्ये ते इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्सच्या बेसवर त्याला सॅलरी पे करत असतात. मग असं ते मेरिट पे आहे. हा बोनस म्हणजे जो बोनस आहे तर हा बोनसपेक्षा डिफरंट आहे. म्हणजे बोनस आणि मेरिट पे यांच्यामध्ये डिफरन्सेस आहेत. बिकॉज टू एम्प्लॉईच्या बेसिक सॅलरीचा तो पार्ट बनतो. तर बोनस जनरली हे वन टाईम पेमेंट असतात. यामध्ये जे मेरिट पे असते ते काय असतं, ते बेसिक सॅलरीचा पार्ट असतो आणि बोनस काय असतो तर ते जनरली काय करत असतं, ते वन टाईम पेमेंट ते असतं. Merit pay is the subject of much debate. Advocate argues that awarding pay raise
across the board without regard to individual merit, may detract from performance by showing employees they will be rewarded regardless of how they perform. यामध्ये मेरिट पे हा वर्ड कोणत्याही एम्प्लॉईला दिलेल्या इन्सेंटिव्ह रेटसाठी लागू होऊ शकतो. तरी हा वर्ड मोर ऑफ्टन यूज्ड फॉर कशासाठी केला जातो, तर यामध्ये अल्दो द टर्म मेरिट पे कॅन अप्लाय टू इन्सेंटिव्ह रेज गिवन टू any employee, the term is more often used for professional office and clerical employees. म्हणजे हे कशासाठी यूज केलं जातं, तर प्रोफेशनल लोक हे यूज करू शकतात, ऑफिसमध्ये असतील किंवा क्लरिकल एम्प्लॉईज यांना हा वर्ड यूज होतो. यामध्ये मेरिट पे हा खूप चर्चेचा विषय आहे. तर ॲडव्होकेटचा असा आर्ग्यू आहे की संपूर्ण बोर्डमध्ये इंडिव्हिज्युअल मेरिटचा विचार न करता, म्हणजे यामध्ये संपूर्ण बोर्डचा विचार केला आहे की इंडिव्हिज्युअल मेरिटचा विचार न करता पेमेंट वाढवल्यामुळे एम्प्लॉई कसे वर्क करतात याची पर्वा न करता त्यांना रिवॉर्डेड केले जाईल हे दाखवून परफॉर्मन्स कमी होऊ शकतो. Detractor present good reason why merit pay can backfire. Most notable, since many appraisals are unfair, so too are the merit decision you based them on. The evidence, while mixed, tends to support using merit pay. One study focused on 218 workers in a nuclear waste फॅसिलिटी. यामध्ये मेरिट पे यूज करण्यासाठी सपोर्ट केला जातो. तसेच जे वेन दे आर नॉट वर्किंग, द सोल्युशन इज नॉट टू थ्रो आउट मेरिट रेस बट टू इम्प्रूव्ह देम. दिस स्टार्ट्स विथ इस्टॅब्लिशिंग इफेक्टिव्ह अप्रेझल्स प्रोड्युसर्स and ensuring that managers do in fact tie merit pay award to performance. मेरिट पे हे परतफेड का करू शकते याची चांगली कारणे हे डिट्रॅक्टर प्रेझेंट करत असतात. यामध्ये काय असतं, मोस्ट नोटेबल कोणतं आहे की मेनी अप्रेझल्स आर अनफेअर, म्हणजे ते अनेक अप्रेझल्स हे आपण प्रेझेंट करत असतो ते अनफेअर दाखवतात. त्याचप्रकारे जे मेरिट डिसिजनवर त्यांचे डिसिजन डिपेंड असतात, त्यावर जे अप्रेझल आहे त्याच्यावर. मेरिट प्लॅन इफेक्टिव्हनेस ऑल्सो डिपेंड ऑन डिफरन्शिएटिंग अमंग एम्प्लॉईज. In one survey, the highest paid of office clerical employees got short-term incentives payout of about 30%. The lowest rated got 3% and mid-rated employees got 8%. Merit पे प्लॅन्स यामध्ये इफेक्टिव्हनेस कुठे असणार आहे, तर जे डिफरेन्शिएटिंग अमंग एम्प्लॉईजवर ते डिपेंड असणार आहे, जेणेकरून ते यामध्ये मेरिट प्लॅन हा इफेक्टिव्ह असेल. म्हणजे अशा एका सर्वेमध्ये असे आढळून आले आहे की जे क्लेरिकल एम्प्लॉईजला ते शॉर्ट टर्म दिले जातात, शॉर्ट टर्म इन्सेंटिव्ह पे आउट केलेले जातात अबाउट 30%, आणि द लोएस्ट रेट त्यांना मिळतो तर किती मिळतो 3%, आणि मिड रेट एम्प्लॉईज गॉट 8%. Employers are experimenting with using crowdsourcing for awarding bonuses. For example, one small San Francisco-based company asked each employee to distribute 1,200 stock options among co-workers however they choose, allowing everyone to vote on each other's performance can help identify employees who are helpful team contributors but might otherwise slip under management's radar. Next point is the incentives for professional employees.
Professional employees are those whose work involves the application of learned knowledge to the solution of the employer's problems, such as lawyers and engineers. Making incentives based decisions for professional employees is challenging. For one thing, firms usually pay for professional well anyway. For another, they are already driven by the desire to produce high caliber work. Software company Wipro introduced an incentives scheme for junior programmers based on billable hours. It also applies to senior management based on customer satisfaction scores. प्रोफेशनल एम्प्लॉई असे आहे ज्यांच्या वर्कमध्ये लॉयर अँड इंजिनियर यांसारख्या एम्प्लॉई यांचे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी नॉलेज यूज करणे इन्वॉल्व करणे यामध्ये यूज करायचं आणि त्यामध्ये जे नॉलेज आहे ते इन्वॉल्व करायचं. प्रोफेशनल एम्प्लॉई इन्सेंटिव्स पेचे डिसिजन हे त्यांच्यासाठी चॅलेंजिंग आहेत. एका गोष्टीसाठी फर्म या प्रोफेशनलला चांगले पैसे देतात, दुसऱ्यासाठी ते आधीच हाय कॅलिबर वर्क तयार करण्याच्या इच्छेने मोटिवेट होत असतात. यामध्ये जशा प्रकारे प्रोफेशनल चांगले वर्क करतात तर त्याप्रमाणे ते दुसऱ्यांसाठी ते आधीच त्यांना जर हाय कॅलिबरी वर्क मिळालं तर त्या इच्छेने ते मोटिवेट होत असतात किंवा हाय कॅलिबर वर्क तयार करण्यासाठी ते मोटिवेट होत असतात. यामध्ये सॉफ्टवेअर कंपनी विप्रो इंट्रोड्यूस करत असते इन्सेंटिव्स स्कीम. कोणासाठी तर जे ज्युनियर प्रोग्रॅमर्स असतात त्यांच्यासाठी कोणाच्या बेसवर ते बिलेवर आवर्सच्या बेसवर ते इन्सेंटिव्ह स्कीम हे इंट्रोड्यूस करत असतात. However, it is unrealistic to assume that people like Google engineers work only for professional gratification. Few firms therefore work harder to maintain competitive incentives for professionals. गुगल इंजिनियरसारखे जे लोक आहेत, जे एम्प्लॉयर्स आहेत तर ते केवळ प्रोफेशनल ग्रॅटिफिकेशनसाठीच वर्क करत असतात. त्यामुळे काही कंपन्या प्रोफेशनलसाठी कॉम्पिटिटिव्ह इन्सेंटिव्ज राखण्यासाठी हार्डवर्क करतात, मग जेणेकरून त्यामध्ये जे प्रोफेशनलसाठी जे प्रोफेशनल हे ग्रॅटिफिकेशन प्रोफेशनलसाठी जे काम करतात मग त्यामुळे आपल्या कंपनीमध्ये पण कॉम्पिटिटिव्ह इंटेन्सिव्ह त्यामुळे राखण्यासाठी ते हार्डवर्क करत असतात. फॉर एक्झाम्पल, गुगल रिपोर्टेडली पे हायर इन्सेंटिव्ज टू इंजिनियर्स वर्किंग ऑन इम्पॉर्टंट प्रोजेक्ट्स. मग गुगल काय करतात की गुगलच्या रिपोर्टद्वारे की ते इन्सेंटिव्ज प्लॅन टू इंजिनियर वर्किंग ऑन इम्पॉर्टंट प्रोजेक्टसाठी इंजिनियर्सला ते इन्सेंटिव्ज देत असतात. Those who choose the intrinsic motivation of working on more theoretical long-term projects are rewarded if their research pay off. As at most Silicon Valley firms, Google's professionals also bask in the light of potentially millionaire making stock option grants. Sensing the uniqueness of professionals and knowledge workers, fractal analytics allows employees to choose their bosses and other benefits like a leaves. Next point आहे non-financial and recognition based awards. Employer often supplement financial incentives with various non-financial and recognition based awards. The term recognition programs usually refers to formal programs such as Employees of the Month program. Social recognition programs generally refers
to informal manager employee exchange such as a praise, approval, or expression of appreciation for a job well done. नॉन फायनान्शियल अँड रिकग्नायझेशन बेस्ड अवॉर्डमध्ये काय केलं जातं तर एम्प्लॉईने अनेकदा व्हेरियस नॉन फायनान्शियल अँड रिकग्नाइज्ड बेस्ड अवॉर्डसह फायनान्शियल इन्सेंटिव्हची पूर्तता करत असतात. रिकग्नायझेशन प्रोग्राम हा शब्द युजली फॉर्मल प्रोग्रॅमचा संदर्भित करतो, जसे की एम्प्लॉई ऑफ द मंथ प्रोग्रॅम. परफॉर्मन्स फीडबॅकमध्ये म्हणजे परफॉर्मन्सवर क्वांटिटेटिव्ह और क्वालिटेटिव्ह इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणे. यामध्ये परफॉर्मन्स फीडबॅक मीन्स प्रोव्हाइडिंग क्वांटिटेटिव्ह और क्वालिटेटिव्ह इन्फॉर्मेशन ऑन टास्क परफॉर्मन्स सो ॲज टू चेंज और मेंटेन परफॉर्मन्स. म्हणजे यामध्ये त्यांचा जो परफॉर्मन्स आहे तो चेंज केला जातो किंवा मेंटेन ठेवला जातो. Showing workers a graph of how their performance is trending is an example. Recognition as a positive impact on performance either alone or in conjunction with financial rewards. In one survey, 89% of survey companies reported having recognition program in place for things ranking for exceptional performance to attend safety, sales and major life events. यामध्ये एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडत असतो परफॉर्मन्सवर. कशाचा तर जे नॉन फायनान्शियल किंवा रिकग्नायझेशन बेस्ड अवॉर्ड असतील तर त्यामध्ये यातून एम्प्लॉईज हे मोटिवेट होत असतात. इथे आपला हा पॉईंट कंप्लीट झालेला आहे. इंडिव्हिज्युअल एम्प्लॉई इन्सेंटिव्ह्ज अँड रिकग्नायझेशन प्रोग्रॅम्स. नेक्स्ट लेक्चरला आपण नेक्स्ट सब युनिट स्टार्ट करणार आहोत. थँक्स ऑल ऑफ यू.